Dear student, now we are going to learn Newton's law of motion. So we'll start Newton's first law of motion. To understand this law, you should very well know the concept inertia and unbalanced force. So first I will explain inertia. एखादी वस्तू जर स्थिर असेल तर फोर्स अप्लाय केल्याशिवाय ती वस्तू हलणार नाही, म्हणजेच मोशनमध्ये येणार नाही. तसंच एखादी वस्तू जर मोशनमध्ये असेल तर फोर्स अप्लाय केल्याशिवाय ती थांबणारही नाही. वस्तूचे मास जास्त असेल तर जास्त फोर्स अप्लाय करावा लागतो आणि कमी असेल तर कमी फोर्स अप्लाय करावा लागतो. फोर्स अप्लाय केल्यानंतरही स्थिर वस्तू ही सुरुवातीला हलायला नकार देते आणि पळणारी वस्तू ही थांबायला नकार देते. यालाच म्हणतात इनर्शिया. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर बस अचानक चालू झाली तर आपण पुढे पडतो. मीन्स वी गेट फॉरवर्ड जर्क. आणि फॅन बंद केला तरी काही वेळ तो फिरतच राहतो. इट इज ड्यू टू इनर्शिया. मग इनर्शिया म्हणजेच इट इज द टेंडन्सी ऑफ ॲन ऑब्जेक्ट टू रेझिस्ट चेंज इन अ स्टेट ऑफ रेस्ट or change in a state of motion is called inertia. The Newton's first law of motion is also called law of inertia. इनर्शियाची सगळी एक्झाम्पल ही न्यूटनच्या फर्स्ट लॉ ऑफ मोशनची एक्झाम्पल म्हणून देण्यात येतील. न्यूटनच्या फर्स्ट लॉसाठी आवश्यक असणारी दुसरी कॉन्सेप्ट आहे अनबॅलन्स्ड फोर्स. ती आपण एका उदाहरणाने पाहूया. टग ऑफ वॉर. जेव्हा दोरीची दोन्ही टोकं दोन्ही बाजूने फोर्स लावून ओढली जातात तेव्हा जर दोन्ही बाजूचा फोर्स सारखाच असेल तर ती दोरी जागची हलत नाही. परंतु जर एका बाजूचा फोर्स जास्त झाला तर त्या बाजूला ती दोरी आणि त्याबरोबर व्यक्ती ओढल्या जातात. म्हणजेच काय, जोपर्यंत दोन्ही बाजूचा फोर्स सारखाच म्हणजे बॅलन्स्ड असतो तेव्हा वस्तू हलत नाही, कारण नेट इफेक्ट ऑफ फोर्स इज 0. परंतु जेव्हा एका बाजूचा फोर्स जास्त होतो म्हणजेच फोर्स अनबॅलन्स्ड होतो आणि अनबॅलन्स फोर्समुळे दोरी मोशनमध्ये येते, म्हणजेच एका बाजूला ओढली जाते. यावरून आपण काय म्हणू शकतो, फॉर अन ऑब्जेक्ट टू मूव्ह द फोर्स शुड बी अनबॅलन्स्ड. म्हणजेच एखादी वस्तू मोशनमध्ये यायची असेल तर त्यावर अनबॅलन्स्ड फोर्स असावा लागतो. दोन्ही कॉन्सेप्ट समजल्या असतील तर तुम्हाला न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन अगदी व्यवस्थित समजेल. आणि तो लॉ आहे, ॲन ऑब्जेक्ट कंटिन्यूज टू रिमेन ॲट रेस्ट or in a state of uniform motion along a straight line unless an external unbalanced force act on it. याचा अर्थ एखादी स्थिर वस्तू स्थिर राहील, मोशनमध्ये असणारी वस्तू मोशनमध्येच राहील जोपर्यंत आपण त्याच्यावर अनबॅलन्स्ड एक्सटर्नल फोर्स अप्लाय करत नाही तोपर्यंत. आता आपण जाऊया न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशनकडे. यामध्ये आपण एक कॉन्सेप्ट लर्न करणार आहोत आणि ती आहे मोमेंटम. आता मोमेंटम म्हणजे काय, तर जेव्हा दोन ऑब्जेक्ट एकमेकांना धडकतात तेव्हा त्यांच्यावर होणारा परिणाम म्हणजे मोमेंटम. त्याचं एक उदाहरण पाहूया. इफ देअर इज अन ॲक्सिडेंट बिटवीन ट्रक अँड कार, व्हॉट इज द इफेक्ट ऑन ट्रक ऑर कार? Which object will get more damage? The answer is car. Why? Because the mass of car is less than truck. The second factor we will consider while measuring damage is velocity, म्हणजेच वेग. जितकी velocity जास्त तितका डॅमेज जास्त. म्हणजेच या डॅमेजचा परिणाम मोजण्यासाठी कुठल्या दोन गोष्टी आपण विचारात घेतल्या, मास आणि velocity. So this product of mass and velocity is called momentum. It is denoted with the letter P and momentum is equal to mass into velocity. So the Newton's second law of motion is the rate of change of momentum
is proportional to the applied force and the change of momentum occurs in the direction of force. याचं डेरिवेशन बघूया. धडकेपूर्वीचं मोमेंटम असेल mu म्हणजेच मास इंटू इनिशियल व्हेलॉसिटी आणि धडकेनंतरचं मोमेंटम असेल mv म्हणजेच मास इंटू फायनल व्हेलॉसिटी. Therefore, change in momentum is equal to mv minus mu. आणि रेट ऑफ चेंज इन मोमेंटम इज इक्वल टू mv मायनस mu अपॉन टी. जर m कॉमन काढला तर ते होईल v मायनस यू अपॉन टी. आणि मुलांनो, तुम्हाला माहीतच आहे ॲक्सलरेशन a इज इक्वल टू v मायनस यू अपॉन टी. त्यामुळे रेट ऑफ चेंज इन मोमेंटम होईल m इंटू a. मग रेट ऑफ चेंज इन मोमेंटम म्हणजेच अप्लाइड फोर्स F. म्हणून F इज इक्वल टू m इंटू a. According to Newton's second law of motion, the rate of change of momentum is proportional to applied force. Therefore, we get formula F is equal to ma. If the same force is applied on different object, the change in momentum is same. म्हणजेच एखादी हलकी वस्तू असेल आणि एखादी जड वस्तू असेल आणि ह्या दोन्ही वस्तूंवर जर आपण सारखाच फोर्स लावला तर हलकी वस्तू ही जोरात पळेल आणि जास्त अंतर कापेल आणि जड वस्तू ही हळू पळाल्यामुळे कमी अंतर कापेल. म्हणजेच when two objects collide, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. यालाच लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम असंही म्हणतात. द युनिट ऑफ फोर्स इन SI सिस्टीम इज न्यूटन अँड द युनिट ऑफ फोर्स इन CGS सिस्टीम इज डाइन. द युनिट ऑफ मोमेंटम इन SI सिस्टीम इज किलोग्राम मीटर पर सेकंड and in CGS system it is gram centimeter per second. Now student, we will learn Newton's third law of motion. निसर्गातील कुठल्याही वस्तूवर फक्त एकच फोर्स कधीही ॲक्ट होत नाही. फोर्सेस आर ऑलवेज अप्लाइड इन पेअर. जेव्हा एखादी वस्तू दुसऱ्या वस्तूवर फोर्स एक्झर्ट करते तेव्हाच दुसरी वस्तू ही पहिल्या वस्तूवर फोर्स एक्झर्ट करत असते. पहिल्या वस्तूने एक्झर्ट केलेल्या फोर्सला म्हणूया ॲक्शन फोर्स आणि दुसऱ्या वस्तूने पहिल्या वस्तूवर एक्झर्ट केलेल्या फोर्सला म्हणूया रिॲक्शन फोर्स. These forces act in pair and these forces act simultaneously. Action and reaction force act on different objects and hence they cannot cancel the effect of each other. उदाहरणार्थ, टेबलावर जर पुस्तक ठेवलेले असेल तर पुस्तक टेबलावर व टेबल पुस्तकावर फोर्स एक्झर्ट करत असते आणि हे दोन्ही फोर्स सेम असल्यामुळे पुस्तक टेबलावर स्थिर राहते. Let us learn few more example of Newton's third law of motion. While hitting a ball with a bat, the speed of bat decreases because of the force exerted by the ball. When bullet is fired from a gun, the gun moves backward, that is called a gun recoils. This is due to action and reaction force of gun and bullet. बुलेटचं मास कमी असल्यामुळे ती वेगात पुढे जाते आणि गनचं मास जास्त असल्यामुळे ती थोडीच मागे धडकते. जेव्हा रॉकेट अवकाशात झेपावतं तेव्हा रॉकेट जमिनीवर फोर्स एक्झर्ट करत असतं आणि जमीन रॉकेटवर फोर्स एक्झर्ट करत असते. ड्यू टू बर्निंग ऑफ फ्युएल, tremendous force is exerted on the rocket by the earth and hence rocket launches in the sky. When the swimmer swims in water, the swimmer exerts pressure on water and the water exerts pressure on force on swimmer. All these are examples of Newton's third law of motion.